पातळ माई कसन करतसा तुम्ही? हां सरळा यो गो तू बरे हां ते कसं की कुल्फी की सेल्फी म्हणता पडा त्या कान घेतसा यो माई अशी करून एक पाऊट पोज दिया ती हां माई आता नाही काढा ती हे दोग जन ಮತ್ತೆ सकल कोण कसं पळयता सदा त्या नमूने बालू माम पातोळी माई सेल्फी कान घेतस के हा म्हणे येता ए पत्तोळी कसं गत गेलाय कसं नाही पुणे एक करता रपता नाही होतो कोण करतास त्या ये येते तुम्ही वरे अशी आम्ही वटूर आपण फोटो काढण्याने किती समय दलाल ना मा आता कसं की ते सेल्फी म्हणायला के आम्ही चमगेल फोटो काढ घ्यायचे ये तुम्ही वरेला ऐकत आता तिके माती सकल करती तोंड मुकार करती वय लायक जाता ना मा दलरी मका ಮತ್ತೆ आणि सकल करू द्या ना मरते गळ ओळखता आणि हे फोटोज प्रकारचे एक आयडिया लायक असं आत्ताचे आमगेले हे मोमेंट्स असणार मुखारचे आमगेले मेमोरी जाता जायत ग तू आणि काण घे आईची दिवसाक पुरो देता आणि कितने तरी काण घे आता हांव येता अनेक विषय तू तरकारी हाडच्या कसं म्हणणं ಒಗ್ಗಿ बाहेर सोडून यो हंग फोटो काढता बैसू नका हां जायते ते येतात हे एक पातोळी हंग तरकारी मार्केट अंतरे सेल्फी काणगेन बसला मग सेल्फी काण तुगेल गळ कशी जाला ಗೊತ್ತಸ್ವೆ ते ತೊಗಲು ಗೊಂಬೆ ಆಟಂತೂ ಬೊಂಬೆ ನಂತು ಪಳೆ ತರಿಸಿದಲ್ಲ ಅದು ಒಗ್ಗಿ ತರಕಾರಿಗೆ ಮಿಗಲ್ ಮರಿ ಅದು ಕಾಣಕಂಗ रब्बा इथे ठीक आहे आम्ही एक फोटो काढ घेनो फेसबुक घालता ॲट सेंट्रल मार्केट विथ कॅबेज टोमॅटो अँड 10 others ಅಯ್ಯೋ ದೇವ ಕಸದಲ್ಲ ಬತಿ ಸುಮಾರು ಜನ ಒಟ್ಟುದವಂಗನ್ ರಬ್ಲೆಂತಿ ಫೋಟೋ ಕಡ್ತಾ ಸತಿ अय्यो हांव मात्र फोटो काढ घेच म्हणले किल्ले फळे येत कितले जण फोटो काढता असती म्हणून ಒಗ್ಗಿ ಹೋಗಪ್ಪ ತೋಡಿ ते कसं झालं मग पळया तुम्ही वरे येते ते कसं झालं म्हणून पळया सुमार जण रब्बन फोटो काढता असती पळेल ग पातोळ्यांगा कार आणि एक बाईक ॲक्सिडेंट झाला पडे अय्यो देवा अयो देवा ॲक्सिडेंट झाला मस्त शान प्राय चाललो मग कसला का ನಮ್ಮ ಬೈಕ್ दिता संतरडू अंक पळ ग पातोळी तो हेल्प करी म्हणून ಒದ್ದಾಡುತ್ತ ಹ್ಯಾಸಲ್ ಟೈಮರ್ ಜೀವನ ಪುರ ಹಂಗೆ ಒಟ್ಟದವನು ತಕ್ಕ ಹೆಲ್ಪ್ ಕೊರ್ಚಿ ಸೋಣ ಹಂಗೆ ಫೋಟೋ ವಿಡಿಯೋ ಪುರ ಕಾಣ್ಗೇನು ಬಸ್ಲೇನು ಪಳೆ ಕಂಚಿ ನಮ್ಮನೆ ಜೀವನ ಬಾಯ दही कोरनो तुम्ही असल टायमार एक फोटो व्हिडिओ एक काढू का ते चाललं का जल्लल तिथले हेल्प करत हे फोटो व्हिडिओ कोरनो फेसबुक स्टेटस केल कोडले त्याच्यारडाक हेल्प केलं म्हणते दाय ना आणि खंचे खंय कोरका की काम त्यांची कोरका फोटो असं म्हणून मोबाईल असं म्हणून पुराकडे फोटो काढचे नाही असल टायमार हेल्प अगत्य असं त्या कोरका तुम्ही ह्या सकट सोनो टाका तो हॉस्पिटलाक ॲडमिट करूक ये या पातोळी आता असल टायमार कोणी हेल्प करचेके या म्हणून सांगल्यार या नंती तांणी पोलीस स्टेशनाक वचका जाता एक केस जाता म्हणून सांगून भित्ताची यो आम्हीच वचूंगन ॲडमिट करूया ताका हॉस्पिटलाक अय्यब्बा ते चल्लेक एक आस्पत्रेक एक ॲडमिट करून मस्त समाधान जालें पुण्याक देवाल दये कोणाके कसने चड ತೊಂದರೆ जायनी पातोळी एक विषय हांव तुका खंडपट्टी मेचोता कसन म्हळ्यार तू त्याच परिस्थितीन तू सेल्फी गिल्फी पुरा काणगेन बैस न्ही पळय तुका खंयच्या टायमार कसन करता म्हणून कळ्ळें त्या विशयी म्हाका मस्त खुशी जाल्या विवा तसले त्यांची खुशी रम्या ते एक सेल्फी काढ घेऊया माहिती अय्यो देवा वापस गेल सेल्फी पिशी सुरू जाल मो चिके ಒಗ್ಗಿ ಕಾಡಿ ಮರತಿ ಮಕ ವಿಂಗಡ್ ಕಾಮಸ್ ती सरळ सांगता आशिल्ली ते अमेझॉनांत की कसन की ग्रेट इंडियन फेस्टिवल म्हणस के तांतू उणे मोल्लाक लायक सामान मेळटा के हांव हांवें पळयता ओ तांते अमेझॉन ॲप पळयची नाम मेगेल मोबायलांत फस्ट तें एक इन्स्टॉल करून घेता हें गुन इन्स्टॉल जावचे वरेगे हांव एक ಸ್ವಲ್ಪ नीट काडटा अय्यब्बा अंतू इंतू एक इन्स्टॉल जालें आतां कसं ना यूजर नेम दिवका गे यूजर नेम हांव पातोळी म्हण दिता एंटर ए मोबाईल नंबर
हां मोबाईल नंबर घालता आमगेले मोबाईलला तर कोणी इन्स्टॉल करनो आणि ताजेवरी मोबाईल नंबर घालती म्हणते हो ईमेल ॲड्रेस आहे ते नाम मग लगी कसं करचे और मोबाईल नंबर म्हणसा मोबाईल नंबरच देऊन सोडता हां एंटर ये पासवर्ड कसं देवचे त्या कॉन्फिडेन्शियल नवा टाका तुमका सांगा नाही आम्ही चुकी लेकू नका ते द्यायत वा हे कसं ना नॉट ए व्हॅलिड पासवर्ड म्हणता असा पास कोण पळयता हाय हे कसं ना खंयची पासवर्ड दिला रे इनव्हॅलिड म्हणतो मग सरळ एक फोन करून पळयता तिक गोत असते आमच्याकडे तीची येऊन करून देऊ हॅलो सरळा चिके घरकडेच गो होगी अर्जंट हां पतोडी माई कसं झालं अर्जंट म्हणलं कोणाक सांगलं कोणाक कसं दाय नी गो म्हाका ते अमेझॉनाचे पासवर्ड कशी सेट करचे म्हणून कळटाना ताका तुका पयलाले अय्यो देवा इतलेंच माये हांव भिवून गेले कसं झालं की कसं नाही म्हणून तुम्ही अर्जंट म्हणलं ना तशी हां दियाची फोन हां पळयता हां अनेक पण पळया माये यूजर नेम कसं दिला माये तुम्ही आणि पासवर्ड कसं म्हण सांगता व्हायचे काय यूजर नेम पातोळी म्हण दिला गो आणि मेल ॲड्रेस ते म्हाका गोत ना गो ताका हांव फोन नंबरच दिला तू त्यांची घाली हां माये जायता माये पासवर्ड कसं दिला म्हणून उडगसस की तुमका हां उडगसस को सरळा सांगता टाईप करे BENGALURUZERO1DHOLUBHOEM तिथलेंच गो अय्यो मैया रबया हे कसं ना पासवर्ड की पाठ बरेत असत तुम्ही इतले व्हड पासवर्ड दिला कशी मैये ताकात ते तुमगेला अकाउंट क्रिएट जाईन त्यासो मैये एक क्वेश्चन कसं म्हणा रे तुम्ही इतले व्हड पासवर्ड कशी उडगस्तावून घेतलं मैये त्या सुलभ गो सरळा तन्नी निमगिला नम वन कॅपिटल ताकाची हांवें कर्नाटकाचे कॅपिटल बेंगळूरू नवा ते बरयले मागीर वन नंबर ताकाचे 01 म्हण घाले मागीर 4 कॅरेक्टर म्हण आशिल्ले ताकाची डोलू बोलू कालिया जग्गू म्हण दिले आनी एक स्पेशल कॅरेक्टर म्हण आशिल्ले ताकाची छोटा भीम म्हण दिल गो तशी ते बेंगळूरू 01 डोलू बोलू कालिया जग्गू छोटा भीम अय्यो कसं झालं सरळा का हे सरळा कसं नाही मिस्टेकच गो पासवर्ड दिलेलं माये पासवर्ड मला तिथे दिग दिवची नाही माये आणि त्या तशी घालची नाही त्यांनी सांगचे वन कॅपिटल म्हणा रे तुम्ही एक फर्स्ट लेटर कॅपिटल अंत बरो का म्हणून मागीर खंयचे एक नंबर बरो का आणि 4 कॅरेक्टर्स म्हणा रे लेटर्स जाऊ नंबर्स कसं नाही जाता त्या बरो का मागीर स्पेशल कॅरेक्टर म्हणा रे विंगड विंगड सिम्बल्स असता अँड सिम्बल तसल पुराय असता डॉलर सिम्बल पुरा त्या घाल का म्हणून हो तशी वे ते असं तुमची एक कोरून दी गो सरळा म्हाका आणि ते पासवर्ड कोणाकय सांगू नका जायत माये हांव दोळे दंपून घेन तुमगेले पासवर्ड टाईप करून दिता जायत तुमकां हे पातळी मागेले पासवर्ड काणे लायक जालें जाल्यार एक लायक बटन होती तशींची तुम्ही आनीकय कोंकणी टीव्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणी जाल्यार आत्ता वचून सबस्क्राईब कराती थंय लागी एक बेल आयकॉन आसा ते तुम्ही प्रेस केल्यार आमी घालचे प्रति व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमकां कुडले येता आणि हांव नेक्स्ट व्हिडिओन तूं मेळटा धन्यवाद.